कुठलीही गोष्ट नाहीशी झालेली असते तेव्हा ती रिबिल्ड करण्यासाठी आपल्याला अनेक ऑपॉर्च्युनिटी मिळत असतात आणि त्या ऑपॉर्च्युनिटीज ह्या आपण घेणं गरजेचं असतं. आपण त्या ऑपॉर्च्युनिटीज घेण्यासाठी त्या जागी असणं महत्वाचं असतं. आपण तिकडे असू, आपण जर तिकडे करेजियसली उभे असू तर असलेल्या ऑपॉर्च्युनिटीज आपल्याला दिसायला लागतात. नाहीतर होतं असं की ऑपॉर्च्युनिटीज आजूबाजूला असतात पण आपलं जर मेंटल स्टेट त्या पद्धतीचं नसेल तर आजूबाजूला असणाऱ्या ऑपॉर्च्युनिटीज आपण रेकग्नाइज करू शकत नाही. पण आपलं जर स्टेट ऑफ माइंड हे जर का पॉझिटिव्ह असेल, आपल्याला जर ह्याची खात्री असेल की समोर आपल्याला ऑपॉर्च्युनिटी येणार आहेत, समोर आपल्याला म्हणजे पुढचं फ्युचर हे आपलं प्रॉस्परस आहे हे जर मनामध्ये नक्की असेल तर लहान सहान गोष्टी सुद्धा ज्या आपण ऍक्सेप्ट करतो पटकन त्या ऍक्सेप्ट केल्यानंतर त्यातनं आपल्याला वे आउट मिळू शकतो, आपण पुढे जाऊ शकतो. त्यामुळे आधी पहिल्यांदा एक बघायला पाहिजे की मी हे जे तुम्हाला सांगतोय की आपल्याला आता या पुढचे दिवस चांगले आहेत, साधं लक्षात घ्या आपण मार्च पासून हेच बोलत आलो की अरे माझ्या बिझनेसची वाट लागली. आपण लोकांशी बोलतो, आजूबाजूच्या बिझनेसमॅनशी बोलतो, ते पण लोक हेच सांगत असतात. जो तो माणूस एक दुसऱ्याला फक्त माझ्या बिझनेसची वाट कशी लागली हेच आपण फक्त सांगत असतो. पण जर नीट आपण बघितलं तर आत्ता सध्याचं शेअर मार्केट हे बुलिश आहे. आधी पहिल्यांदा फार्मा सेक्टर पुढे आला, त्यानंतर FMCG सेक्टर पुढे आला, त्यानंतर IT सेक्टर पुढे आला. असं करत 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 हळूहळू सगळे सेक्टर पुढे येणार आहेत, 100% पुढे येणार आहेत. आणि या सगळ्या गोष्टी कशा घडल्या तर त्यांनी काही ठिकाणी कॉस्ट कमी केली. आता TCS सारखी कंपनी आहे, त्यांनी तर सांगितलं की त्यांच्या 75% लोकांनी पुढचे 2 वर्ष ऑफिसमध्येच यायचं नाही, घरूनच काम करायचं. त्यामुळे काय झालं की त्यांची फिक्स कॉस्ट त्यांना एकदम कमी करता आली. त्यांची फिक्स कॉस्ट कमी झाल्यामुळे त्यांचा प्रॉफिट वाढणार आहे, बिझनेस तर होणारच आहे. ही जी नवीन कन्सेप्ट जी आलेली आहे ती कोविडनी आपल्याला दिलेली एक आपल्याला वरदान आहे. आजपर्यंत कधीही आपण हा विचार करू शकत नव्हतो की आपण घरनं काम करू शकतो. आता जे लोक इकडे इंजिनिअरिंगमध्ये आहेत एक जण, त्यांना मी असं सांगू शकतो की सीटेक इंजिनिअरिंग सारखी मोठी कंपनी जी आजपर्यंत त्यांची कन्सेप्ट होती की आम्ही एकत्र येऊन काम करतो, आमच्याकडे मल्टी डिसिप्लिनरी इंजिनिअरिंग आहे, आमच्याकडे ग्रुप्स असतात, सिव्हिल असेल, त्यानंतर इलेक्ट्रिकल असेल, पाइपिंग असेल, सगळे लोक एकत्र येऊन एका बाजूबाजूला बसून टीममध्ये काम करतात. आज ते सगळे लोक मोठ्या मोठ्या कंपन्या सुद्धा घरनं काम करू शकत आहेत. आता या मोठ्या कंपन्यांचा विचार असा झालेला आहे की आपण एवढी मोठी ऑफिसेस घेऊन ठेवली, आता याचा उपयोग काय? जर बसून काम करू शकतो तर मग मी ही ऑफिसेस बांधली कशाला? तर याच्यामधनं काय झालं की बेसिकली आपल्या ज्या प्रीएम्प्टिव्ह कन्सेप्ट असतात, आपली जी नोशन्स असतात, त्या सगळ्या नोशन्सना आता धक्का लागलेला आहे. धक्का चांगल्या अर्थाने म्हणतोय की ज्यातनं आपल्याला नवीन काहीतरी आपण बनवू शकतो. तर आपला शेअर मार्केट म्हणून बुलिश होत चाललेला आहे. बँक्स त्यांच्याकडे भरपूर आत्ता पैसा आहे, ते लोन द्यायला तयार आहेत. गव्हर्नमेंटने सुद्धा आपल्याला अनेक ठिकाणी बेसिकली कुठले कुठले हे स्टिम्युलस पॅकेजेस दिलेले आहेत. त्यानंतर इंटरेस्ट, लोनवरचं इंटरेस्ट हे कमी होत चाललेलं आहे. आणि सर्वात चांगली गोष्ट अशी आहे की आत्ता आपल्याकडे इन्फ्लेशनरी ट्रेंड आहेत. इन्फ्लेशनरी ट्रेंड जोपर्यंत असतो दॅट मीन्स मार्केटमध्ये रिसेशन आलेलं नाहीये. जर का रिसेशन आलं असेल तर मार्केटमध्ये आपल्याला इन्फ्लेशनरी ट्रेंड मिळत नाही. आणि हा इकॉनॉमिक्सचा नियम आहे की हाय इन्फ्लेशन हाय ग्रोथ. जेव्हा आपल्याकडे इन्फ्लेशन जास्त असतं तेव्हा ग्रोथ पण जास्त होत असते. आणि सध्या जर तुम्ही बघाल तर 4.8% हे आपल्याकडे सध्या इन्फ्लेशन आहे, म्हणजे भाव 4.8% वाढत चाललेले आहेत. जर का साधा मास्क, आता जसं प्रकाशजी म्हणाले त्यांनी 1 रुपयाला घेतलेला मास्क किंवा 100 रुपयाला घेतलेला मास्क जर त्यांनी पुढल्या वर्षी विकायला काढला तर तो 104 रुपयाला विकला जाणार आहे. याचं कारण असं आहे की इन्फ्लेशन आहे. त्यामुळे हे इन्फ्लेशन असल्यामुळे अधिकाधिक कॅपिटल हे भारतात येऊ शकतं. सर्वाधिक चांगली बाब ही झालेली आहे की चायनावरती भारताने कंट्रोल आणलेला आहे.
चायनीज इकॉनॉमी ही आपल्या एमएसएमई सेक्टरची सर्वात जास्त त्यांनी धूळधाण उडवलेली होती. अगदी गणपतीच्या मूर्ती सुद्धा आपण चायनामधनं इम्पोर्ट करत होतो. प्रिंटिंग वाल्यांची वाट लावली त्यांनी. त्यामुळे आता जर का चायनावरती कंट्रोल आलेला असेल, चायनामधनं इम्पोर्ट हे जर का ऑलमोस्ट बॅन केलेले असतील, तर भारतातल्या एमएसएमई सेक्टरला आता पुढे येण्यासाठी भरपूर मोठा स्कोप आहे. आणि हा स्कोप आपण घेतला पाहिजे. जिकडे जिकडे ऑपॉर्च्युनिटी असेल तिकडे आपण निर्धाराने उभं राहायला पाहिजे की तरच आपल्याकडे कामं येऊ शकतात. कामं भरपूर येणार आहेत. एकदा हे आपलं लॉकडाऊन उठल्यानंतर आपल्याकडे भरपूर कामं येणार आहेत. आणि ती जर कामं आपल्याला अंगावर घ्यायची असतील तर त्यासाठी आपल्याला तयारी असायला पाहिजे. तयारी कशी करून ठेवायची? तर बेसिकली आधी पहिल्यांदा आपल्याला बघायला पाहिजे की आपल्याकडे, आपण जे म्हणतो की माझ्या बिझनेसमध्ये या वर्षी मला चांगलं काम करता आलं नाही, मला माझा सेल करता आला नाही, माझा प्रॉफिट झाला नाही, तर ते अनालाइज करायला पाहिजे की किती टक्के झाला नाही, मागच्या वर्षी माझी काय अवस्था होती आणि या वर्षी माझी काय अवस्था आहे. म्हणजे थोडक्यात आपल्याला अनालाइज करायला पाहिजे, मागच्या वर्षीचे रिझल्ट या वर्षी बरोबर अनालाइज करायला पाहिजे. त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला बघायला पाहिजे की आपले जे सेल्स आहेत सेल्सचं कम्पॅरिझन करायला पाहिजे. कुठला सेल माझ्याकडे आला नाही, हा जो सेल माझ्याकडे आला नाही तो मी रिवाईव्ह करू शकतो का? हा जर का रिवायवेबल जर का सेल असेल तर म्हणजे मला काय करायला पाहिजे, मला परत ज्या लोकांकडनं मला सेल आला नाही त्या लोकांच्या मागे लागून त्यांच्याकडनं मला सेल रिवाईव्ह करता येईल. किती पर्सेंट माझा सेल हा अनरिवायवेबल आहे, गेला तो गेला, आता परत सेल होणार नाहीये, हे जर नक्की असेल तर त्या पद्धतीने मग मला कॉस्ट अनालाइज करायला पाहिजे. कॉस्ट अनालाइज जेव्हा आपण करायला लागतो तेव्हा त्याच्यामध्ये आपल्याला आपल्याला अनालिसिस करायचं असतं की त्याच्यामधले व्हेरिएबल कॉस्ट किती आहे, फिक्स कॉस्ट किती आहे, अवॉइडेबल कॉस्ट किती आहे, अनअवॉइडेबल कॉस्ट कुठली आहे, संक कॉस्ट कुठली आहे. ह्या वेगवेगळ्या पद्धतीने आपण जेव्हा ही कॉस्ट अनालिसिस करतो त्या प्रत्येक ठिकाणी आपल्याला त्यापासून ऑपॉर्च्युनिटी मिळू शकते. पहिल्यांदा म्हणजे करायचं तर आपण फिक्स कॉस्ट पहिल्यांदा कमी करण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. जेवढे म्हणून ऑपॉर्च्युनिटी असतील ज्याच्यामध्ये आपण आउटसोर्सिंग करू शकतोय तेवढ्या गोष्टी आपण बाहेर काढून टाकायला पाहिजेत. एम्प्लॉईची कॉस्ट ही फिक्स कॉस्ट असते, ती आपल्याला कमीत कमी ठेवायला पाहिजे. कारण इतके दिवस आपल्याला वाटत होतं की आपण एम्प्लॉईजना काढू शकत नाही, आपण त्यांना नोकरीवरून काढणार नाही तर आपल्याला आपल्यावरती लीगल केस केली जाईल. तसं काहीही नाहीये हे मी तुम्हाला सांगू इच्छितो की तसं कुठलीही कोणीही आता आपल्यावरती केस करू शकत नाही. जे जे लोक जे आपल्याकडे फिक्स कॉस्ट वरती आहेत किंवा ज्यांना आपण फिक्स सॅलरीज देतोय त्या लोकांना आपण व्हेरिएबल सॅलरीमध्ये कन्वर्ट करू शकतो. आणि ते जर का आपण केलं तर आपण त्यांना काढून टाकत नाही आहोत, आपण फक्त जेवढा काम तेवढा पगार या बेसिसवरती आपण त्यांना शिफ्ट करू शकतो. असं शिफ्ट केलं तर आपण त्यांची नोकरी पण वाचवली, आपली फिक्स कॉस्ट पण कमी केली आणि आपला प्रॉफिट पण वाढवला. दुसरं एक लक्षात घ्यायला पाहिजे, ज्याप्रमाणे आपण प्रॉफिट अँड लॉस अकाउंटचं अनालिसिस केलं त्याचप्रमाणे जर आपण फिक्स आपण जर का बॅलन्स शीटचं अनालिसिस केलं तर बॅलन्स शीटमध्ये आपल्याला मेजर असतो जो आयटम तो असतो म्हणजे स्टॉक्स. आपल्याकडे तसे मला वाटतं आत्ता तरी इथे ट्रेडर्स कोणी दिसत नाहीयेत. जे कोणी ट्रेडर्स असतील त्यांचा मेन प्रॉब्लेम हा झालेला आहे की त्यांच्याकडे गोडाऊन मध्ये भरभरून स्टॉक पडलेला आहे आणि मी त्याचं करायचं काय हा प्रॉब्लेम झालेला आहे. तर त्याचं मॉनिटायझेशन करण्याचं आपल्याला ऑपॉर्च्युनिटी आहे. आता इथे जास्त ट्रेडर्स नाहीत म्हणून मी त्याच्यावरती जास्त बोलत नाही कारण आपल्याकडे वेळ कमी आहे. आता फक्त अजून 10 मिनिटं राहिलेली आहेत त्यामुळे जास्त मी त्याच्यामध्ये बोलत नाही, मी पुढे जातो. आपल्याला दुसरं एक करायला पाहिजे की आपल्याकडे स्वतःच अनालिसिस करायला पाहिजे, बिझनेसचं अनालिसिस करायला पाहिजे आणि आपल्याला आयडेंटिफाय केलं पाहिजे की माझ्या स्ट्रेंग्थ काय आहेत. आपल्याला स्ट्रेंग्थ वरती खेळायला पाहिजे, विकनेसच्या मागे जाण्यात अर्थ नाही. आपल्याकडे स्ट्रेंग्थ वरती गेलं पाहिजे, माझी काय स्ट्रेंग्थ आहे हे जर आपल्याला कळलं तर त्या स्ट्रेंग्थचा अंदाज घेऊन आपण बिझनेस वाढवू शकतो. आत्ताची घडी ही विकनेस वरती काम करण्याची नाहीये तर स्ट्रेंग्थ वरती काम करण्याची. आणि स्ट्रेंथ म्हणजे काय काय असू शकतात? आता इथे काही इन्शुरन्स वाले दिसतात म्हणून मी असं म्हणतो की आपल्याकडे समजा 100 कस्टमरची जरी लिस्ट असेल की ज्यांचे कॉन्टॅक्ट आपल्याकडे आहेत, दॅट इट सेल्फ इज अन ऍसेट फॉर अस. ती एक स्ट्रेंथ आहे.
कारण अशा लोकांशी कम्युनिकेट करणं हे फार महत्वाचं आहे. तर ती जी आपली स्ट्रेंथ आहे ती आपण घेऊन पुढे गेलं पाहिजे. आत्ता सध्या मी आता मेन टॉपिकवरती येतो ज्याच्यामध्ये मी असं म्हणत होतो की बिगर द प्रॉब्लेम ग्रेटर द ऑपॉर्च्युनिटी. त्याच्यामध्ये मेन मी तुम्हाला ही एक आयडिया द्यायचा प्रयत्न करणार आहे की जगामध्ये कुठलाही बिझनेस हा आयदर पेन वरती होतो किंवा प्लेजर वरती होतो. म्हणजे दुसऱ्याला जर काही खुपत असेल, दुसऱ्याला काही अडीअडचण असेल, ती जेव्हा मी सॉल्व्ह करायला जातो त्याच्यावरती माझा बिझनेस असतो. किंवा दुसऱ्याला जर मला काही आनंद द्यायचं असेल, मनोरंजन द्यायचं असेल, मला त्याचं मन रिझवायचं असेल, तर त्यावरती बिझनेस केला जातो. आणि आत्ताच्या घडीला कोविडच्या घडीमध्ये लोक परेशान झालेले आहेत, लोकांना खूप प्रॉब्लेम्स आहेत. आणि जेव्हा खूप प्रॉब्लेम्स आहेत दॅट मीन्स आपल्याला ऑपॉर्च्युनिटी आहे. तो प्रॉब्लेम कुठलाही असेल, अगदी छोट्यात छोट्या असल्यापासून मोठ्यात मोठ्या असल्यापर्यंत कुठलाही प्रॉब्लेम असेल, पण आपण जर तिकडे उभे राहिलो, आपण त्या माणसाला धीर दिला आणि म्हटलं अरे तुला काही प्रॉब्लेम नाहीये, तुझा प्रॉब्लेम आहे ना मी तुला सॉल्व्ह करून देतो, म्हणजे त्याला फक्त सांगायचं नथिंग इज इम्पॉसिबल मै हू ना, एवढं म्हटलं तरी सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला बिझनेस ऑपॉर्च्युनिटी मिळू शकते. इन्शुरन्स वाल्यांनी आत्ताच्या घडीला खूप सारा बिझनेस करून घेतलेला आहे. याचं कारण लोकांना ते घाबरवतात, कोविडवरनं घाबरवतात, अरे जरा कोविड झाला तर तुला मेडिकल असायला पाहिजे मयूर साहेब, बरोबर आहे ना. तर ते जर का त्यांनी केलं, त्यांना जर सांगितलं तर त्यांना खूप सारा बिझनेस मिळू शकतो. माझे कस्टमर्स आहेत ज्यांनी मला आता इन्शुरन्स पॉलिसीज पाठवलेल्या आहेत की अरे हे बघ मी घेतलं, मला ATD मध्ये मला त्याचा बेनिफिट मिळाला पाहिजे, मी आता इन्शुरन्सची पॉलिसी घेतली. कसली घेतली? कोविड प्लॅन, तो त्यांनी घेतला. अरे ही ऑपॉर्च्युनिटी आहे. जेव्हा जेव्हा कुठे कुठे लोकांना काही अडतंय ना किंवा कुठे घाबरलेले लोक आहेत ना, त्याचा आपण फायदा घेतला पाहिजे. आपल्याकडे कोणी मला इथे दिसत नाहीये असलेल्यांपैकी की कोणी इथे मनोरंजनाच्या क्षेत्रामध्ये आहे. जर कोणी मनोरंजनाच्या क्षेत्रामध्ये असेल तरी सुद्धा लोकांना मनोरंजनाची गरज आहे. कारण काय झालेलं आहे की इथे कुठलीही गोष्ट जी स्केअर्स असते ना ती फार महत्वाची आणि प्रेशस असते. आता सध्या जर का आपल्याला इकडनं बाहेर पडायचं असेल तर काय करायला पाहिजे? आपल्याला कम्युनिकेशन वाढवायला पाहिजे. कारण पूर्वीच्या काळामध्ये मी सुद्धा काय म्हणजे आता म्हणजे पूर्वीच्या काळात नाही म्हणते, मार्च मध्ये जेव्हा हे लॉकडाऊन सुरू झालं अगदी मी आठवणीने लोकांना फोन करत होतो की अरे बरा आहेस ना, ठीक चाललंय ना तुझं, तुला नाही ना कोविड झाला, हे सगळं झालं. हळूहळू जसजसा कोविड जुना होत गेला, लॉकडाऊन जसं जुनं होत गेलं, तसतसं मी स्वतःबद्दल बोलतोय माझ्या बिझनेसमध्ये इन्वॉल्व्ह व्हायला लागलो आणि लोकांना फोन करायचं विसरून गेलो. पण त्यामुळे असं झालं की हे जे लोक ज्यांच्याशी मी बोलत होतो त्यांना लोकांनी मला विचारावं, लोकांनी माझी विचारपूस करावी, माझ्याशी बोलावं असं मनापासून वाटतंय. आणि त्यांना जर वाटत असेल तर त्यांना मी फोन करणं गरजेचं आहे. आता मी सुद्धा उद्यापासून चालू करणार आहे की मिनिमम 3 लोकांना, दिवसातनं 3 लोकांना मी फोन करणार. अशा लोकांना फोन करणार की ज्यांच्याशी मी गेल्या 3-4 महिन्यात बोललेलो नाहीये. काय होतं माहितीये, अशा लोकांशी बोलल्यानंतर त्यांना आपण काय लगेच बिझनेस मागायला जात नाही होत, पण त्यांच्याशी आपण जेव्हा बोलू तेव्हा एक तर त्यांना वाटतं की अरे हा माणूस माझी केअर करणारा आहे, हा माणूस माझी विचारपूस करतोय, आणि त्या निमित्ताने आपले बिझनेस डिस्कशन चालू होतात तेव्हा आपल्याला त्याला सांगता येतं. आणि मुद्दाम सांगायचं की जेव्हा तो विचारेल की अरे तुझा बिझनेस कसा चाललाय, खूप छान चाललाय म्हणून सांगायचं. कारण ही जर का मनाची एकदा आपण धारणा करून घेतली की माझा बिझनेस खूप चांगला चाललेला आहे तर तो खूप चांगला चालायला लागतो. पण मी जर का दरवेळेला सकाळी उठल्यापासून की जेव्हा जेव्हा लोक समोर भेटतात तेव्हा मी जर त्यांना सांगायला लागलो की लोकांनी विचारलं काय रे बिझनेस कसा चाललाय, अरे नाही रे जामच वाट लागले, माझ्याकडे काय बिझनेसच नाहीये, कोणीच मला काही मदत करत नाहीये, तर तो बिझनेस होणार नाही. पॉझिटिव्ह अप्रोच ठेवल्याशिवाय आपला स्वतःचा आणि बिझनेसचा उद्धार होऊ शकत नाही. आपल्याला पॉझिटिव्ह अप्रोच ठेवायला पाहिजे. काहीही प्रॉब्लेम असू दे आपण पॉझिटिव्ह अप्रोच ठेवून जायचं. मध्यंतरी मी 2 वेळा मी गावाला जाऊन आलो, मला E-pass दिला नाही. मी उठल्यापासून एकच माझ्या मनात होतं मी व्यवस्थित जाणार, मला कोणी अडवणार नाही. 2 वेळा मी गेलो, मला कोणीही अडवलं नाही. थिंक पॉझिटिव्ह. मी जर सुरुवातीपासूनच जर मनात हे घेऊन गेलो होतो श्रीराम सर 5 मिनिटं आता उरली आहेत आता ह्या मीटिंगची. हो मी संपवतो. तर
त्यामुळे ह्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला लक्षात ठेवून आपल्याला पुढे गेलं पाहिजे. आज मला फार काही बोलता आलं नाही, जेवढं मनात होतं तेवढं थोडक्यात तुम्हाला सांगायचा प्रयत्न केला, पण या प्रत्येक ठिकाणी आपल्याला अनेक अशा गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये आपल्याला काम करता येईल. आता साधंच विचार केला तर वैभव शेट्टींनी जो बिझनेस केलेला आहे ई कॉमर्स, आपण सगळ्या लोकांनी तुमच्या या असोसिएशनच्या लोकांनी जरी त्या ई कॉमर्स वेबसाईट वरती तिकडे गेलात आणि जर का तुम्हाला आधी म्हटल्याप्रमाणे जर तुम्हाला असलेले ऍसेट जर मॉनिटाईज करायचे असतील तर डिस्काउंट मध्ये तिकडे द्या. आपल्याकडे अनेक ऑपॉर्च्युनिटीज आहेत, आपल्याकडे व्हॉट्सअप आहे, आपल्याकडे फेसबुक आहे, आपल्याकडे ट्विटर आहे, त्या सगळ्यावरती माझा बिझनेस कसा चांगला चालू आहे हे सुरू करा. आजच सकाळी मला योगी मिडटाऊन मधनं त्यांचा मेसेज आला, तिकडच्या मॅनेजरनी मला मेसेज पाठवला की योगी मिडटाऊन चालू आहे, आम्ही घरी डिलिव्हरी देतोय, आमच्याकडे मनोरंजनाचे कार्यक्रम चालू आहेत. माझा एक मित्र आहे सुनील कंधारी म्हणून, आठवड्यातनं एकदा तो जे काही नवीन प्रोडक्ट विकतोय ना त्याचा एक मला फोटो आणि एक स्क्रीनशॉट मला पाठवत असतो. हे किती सोपं आहे. आपल्याकडे मिनिमम आपल्या सगळ्यांच्या व्हॉट्सअपवरती 1000 लोकांचे कॉन्टॅक्ट आहेत. त्या सगळ्यांना जर का आपण पाठवलं की माझा बिझनेस व्यवस्थित चालू आहे, मी 24/7 काम करतोय, तुला कुठलाही प्रॉब्लेम असेल तर मला फोन कर, तर हे अजून कुठलीही ऍडव्हर्टाइजमेंट करायची गरज नाहीये. या छोट्या छोट्या गोष्टींमधनं आपण लोकांपर्यंत पोहोचतो. लोकांपर्यंत पोहोचणं फार महत्वाचं आहे. तर हाच एक मला गोष्ट सांगावीशी वाटते की लोकांपर्यंत पोहोचा, जितकं जिकडे शक्य असेल तिकडे लोकांपर्यंत पोहोचा. लोकांना जाऊन भेटायची गरज नाहीये, आपल्याकडे व्हॉट्सअप आहे, आपल्याकडे फोन आहे. या छोट्या छोट्या गोष्टीतनं आपण लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. आणि जेव्हा जेव्हा आपण लोकांशी बोलू तेव्हा पॉझिटिव्ह अप्रोच ठेवायला पाहिजे, नाहीतर तो रडतो म्हणून मी रडायचं याला काही अर्थ नाहीये. आजपर्यंत 23 मार्च पासून आजपर्यंत जेव्हा जेव्हा मला लोकांनी विचारलं काय रे बिझनेस कसा चाललाय, मी म्हणतो सुपर, मी प्रचंड बिझी आहे, माझ्याकडे भरपूर काम येत आहे. हे म्हटल्यानंतर समोरचा म्हणतो काय तुझ्याकडे काम येत आहे, अरे मग माझ्यासाठी हे करून दे ना. पण जर मी म्हटलं अरे माझ्याकडे कामच नाही रे, माझ्याकडे एम्प्लॉईजच नाहीत रे, मग तो मला काम देणार आहे का नाही देणार आहे मला काम. मी समोरचा म्हणतो माझ्याकडे प्रचंड काम आहे, माझ्याकडचे एम्प्लॉईज घरनं काम करतायत. कितीक लोक काम करतायत, मी सांगतो 20 लोक काम करतायत, खरंच काम करतायत. आणि ते सगळे खूप मजेत आहेत, त्यांना घरनं काम करायला मिळतंय आणि मी त्यांना भरपूर काम देतोय. तेव्हा आजपर्यंत फक्त एवढीच एक रिक्वेस्ट आहे सगळ्यांना की निगेटिव्हिटी प्रसारित न करता जेव्हा जेव्हा दुसऱ्या माणसाला कोणाला भेटाल तेव्हा फक्त पॉझिटिव्हिटी तुम्ही शेअर करा. त्याला म्हणाव माझा बिझनेस खूप चांगला चाललेला आहे आणि अजूनही ग्रो होणार आहे, बिकॉज बिगर द प्रॉब्लेम ग्रेटर द ऑपॉर्च्युनिटी. थँक्यू एव्हरीवन. थँक्स. धन्यवाद सर. मी आता मयूर चव्हाणला रिक्वेस्ट करतो की त्यांनी वोट ऑफ थँक्स द्यावं. हॅलो केतकर साहेब, जबरदस्त. थँक्यू सर. त्याच्या घडीला आमच्या लोकांना जे हवं होतं ते तुम्ही दिलात, कारण या कोरोनाच्या काळामध्ये प्रत्येकाच्या तोंडामध्ये थोडी काही नाही म्हटलं तरी निगेटिव्हिटी आहेच, आणि ती घालवण्यासाठी तुम्ही आता कारणीभूत व्हाल अशी आमच्या टीएमपीसी कडून अपेक्षा करतो. आणि अतिशय छान, ज्या गोष्टी गरजेच्या होत्या म्हणजे एमडी डॉक्टरकडे गेल्यानंतर ज्या गोष्टी गरजेच्या आहेत त्याच टोचल्या जातात, त्याच तुम्ही आम्हाला टोचला. अतिशय छान आजचं झालं. आणि आम्ही नेक्स्ट टाइम ज्यावेळी आम्ही हे चालू करू आमच्या डायरेक्ट मीटिंग त्यावेळी आम्ही तुम्हाला परत कॉल करू आणि तुमची पॉझिटिव्हिटी घेण्याचा प्रयत्न करू. अगदी नक्की, जेव्हा बोलवाल तेव्हा नक्की. टीएमपीसी तर्फे आणि आमच्या सर्वांच्या कडून तुमची मनापासून धन्यवाद. थँक्यू. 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 धन्यवाद मयूर सर. आता आपल्याकडे टाइम खूपच कमी उरला आहे. तर आपले जे नेक्स्ट आहे की ह्या आठवड्यात कोणाला रेफरन्स द्यायचा असेल, आपले जे मेंबर्स आहेत त्यांनी बिझनेस एक्सचेंज करावा एकमेकांशी, तर कोणाला कोणाला रेफरन्स द्यायचा असेल आजच्या ह्याच्यासाठी तर त्यांनी डिक्लेअर करावा रेफरन्स, नाव डिक्लेअर करावा कोणासाठी रेफरन्स.